बांधवांक आमगेल मोगाच नमस्कार. हा विद्या कारकळा दुखनो. हांवूय विद्या कारकळा हे पावस वेळे कसं उडगास येत विद्या तुका म्हाका तू मस्त आयटम्स पुरो उडगास येता. तेरे हळवत उडगास येता, पत्राड उडगास येतात, ऐकले आंबाड उडगास येतात. आज आम्ही हंगा बण्णा पन्ना पत्रडो आणि तैकिळे आंबडो एक सामग्री यूज करून कशी करचे म्हणून दाखयतात. ओ दोन्ही स्पेशल खाद्य आमची गेलेलं आहे. हा वय ಈಗೆಲ್ಲ ಮಗ ಅಕ್ಕನ ಗದ್ದೆ ವಚನು ಪೂರ ಹಾನ್ ರೆಡಿ ಕೆಲ್ಲ ಸೈಕಿಲ್ ರೆಡಿ ಕೆಲ್ಲ ಕಿಟ್ಟೆ ಪಾನೆ ರೆಡಿ ಕೆಲ್ಲ ये या पान कळेल दाखय तुमका तरणे तरणे बण्णा पान आणि पचवे पचवे तैकिळो तरणे शिल्पोडून तुम्ही काढका. आता मी कळी ಖಂಡಿತ गद्दे तुकून हळलेल पान ತಂದು ಚಿಕ್ಕೋಲು ಕ್ರಿಮಿ ಕೀಟ ಪುರ ಹಾಕ್ತಬೇಕು हे नाರು चंद कोण काणू चांगुका धुवून दोर का सुरे पण आता विद्य काण दाखवायचं असतं. किडो चंद कोण अशी सपूर सिंदून घेऊ का धुवून जातरी ಖುಷಿ ತೆರ ಪಾನೆ ಚಂದುಕೊಂಡು ನಾಡ್ ಕಾಣು ಚಂದುಕೊಂಡು सिंदीलो तैकील रेडी असत आणि नार काण धुवून दवरलेले बण्णा पत्रडे पाने रेडी असत. ಅದು कसं जाव का म्हणून पळया कप तांदूळ अर्ध कप उडदा डाळी चिंचಮ್ಮ थोडे गावंच मिरसांग थोडे गाठ मिरसांग थोडे हिंगू आणि रुचेतक मीठ. तांदूळ तुम्ही 1 गंठ पुडेची तिंबा घालाती. हा हो तिंबाईला तांदूळ दळून घेतला. मीडियम लो फ्लेम मारी उडदा डाळ भाजून घ्यायचे. लाईट ब्राऊन जाताना गॅस ऑफ करता. मस्त काळे जलेरी टेस्ट लायक असं. आता रेडी झाल्या आमगे उडदा डाळी ऑफ करचे गॅस. आता हे पूर आम्ही मिक्स एगानो वाटून घेऊया. मिरसांग जाय जले 4 मिरसांग चढ घालीत विद्या तिकसांग जोड जाय जलेल्यांक वाई मस्त जण मस्त तिखा खावचे लाईक करतात ती तानी जाय जाल्यार 4 मिरसांग चढ घालून घेतात. आणि हिंगू ते चिंचಮ್ಮ आता हे पूर आम्ही मिक्स एगानो वाटून घेऊया. आणि टेस्ट आता जाऊन मीठ घालचे. आता हे लहान जल्ला हक्का तांदूळानी उडद डाळ घालून चिके खरशी वाटून घेतो मस्त लहान करू ना. आता आमगेला पीठ रेडी असतं. कन्सिस्टन्सी पळयाती मस्त खरा वाटी येते जाल्यार मस्त पातळ करणार. आता मी हे पत्रड कशी सारोज म्हणून दाखयतात आशिल्ल्यान तो गोड पान तशी तो दवरून घेऊ का आणि पीठ घेऊन तशी सवय घाली लाल कोण सरून घेऊ का आणि ताजे वयर एक एक पान अशी दवरून आता तुम्ही एक 5 पान घालर पावता मस्त दाट झालं त्या भाजूक वेळ लागता. लावून घेतली अशी फोल्ड करता. मी काय सगळी अशी फोल्ड करून घ्यायची. एक पत्रडे लॉड रेडी जाता. हे पत्रडे लॉड केल्या म्हणकेची हांवें आनी 2 पत्रडे लॉड रेडी करून दवरला. आता मी हे पत्रडो कट करचे 1 इंच आपल्याला पावता तशी कट करून तांदळा रवेरी अशी बुड्डोन घेऊन दवरचे. मीडियम फ्लेम मारी काळी दवरचे. काळी तापतरी तेल पुसून ताजे वयर पत्रडे फोडी एकेकी दवरची. आता एक साइड भाजला. आता मी ते तशी करून उलटा साइड करून घेऊ. आणि वापस थोडे नारळ घालता.
पत्राड रेडी जाल्ला तशी इतले मस्त भाज्यो काही नजी आहे इतली भाजल्यारी पुरो आता हँच पीठ वरलेलं असं त्या वरलेलं पीठ थोडे तैकिले ते बरसून घ्यायचे आंबडे रेडी करूया एक काईल इंटू नारळेल तेल घालून तापताय दबर का आता आमगेल तेल तापला आणि एक आंबड आता एक साइड बदला आंबड आणि एक साइड उकडतीचे तेल दिसतानु तशी काय भाषा आता आमगेल्या चिट्ट्या पन्ना पत्राडो रेडी असा आता थोड्या चिट्ट्या पान दवरून चंद करून डेकोरेशन केलं इकडे आंबडे रेडी असं कलर पण एकत्र खाऊया म्हणून दिसना ते तुम्ही घरकडे करून खायची आणि कमेंट बॉक्सान पर्याय कशी झाला